राष्ट्रवादी काँग्रेस हा लोकांची घरं फोडणारा पक्ष आहे. मनामनात भिंती टाकण्याचं काम या पक्षानं आतापर्यंत केलंय. विखे घराण्याविषयी त्यांच्या मनात द्वेष असल्यामुळेच त्यांना उमेदवारी दिली नाही. अहमदनगर जिल्ह्यासाठी विखे घराण्याचे 3 पिढ्यांचे योगदान आहे, तरीही तुम्ही त्यांना बाहेरचा म्हणता, अशी टीका राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसवर केली. तसेच धनंजय मुंडे हे विरोधी पक्षनेते नसून पक्षविरोधी नेते असून चमचेगिरी करणारे असल्याचा टोलाही त्यांनी नाव न घेता लगावला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील भाजप सेना युतीचे अधिकृत उमेदवार डॉ सुजय विखे यांच्या प्रचारार्थ पाथर्डीत आयोजित सभेत मुंडे या अध्यक्षपदावरून बोलत होत्या. मंचावर पालकमंत्री राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, शिवाजी कर्डिले, बाळासाहेब मुरकुटे, नगराध्यक्ष डॉ मृत्युंजय गर्जे, जिल्हा परिषद सदस्य अनिल कराळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन शिरसाट, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले, मोहनराव पालवे आदी मान्यवर हजर होते. याप्रसंगी मुंडे म्हणाल्या की दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि बाळासाहेब विखे यांचे घनिष्ठ संबंध होते. दोघांचे राजकीय सूर वेगळे असले तरी मैत्रीचा धागा त्यांच्यामध्ये पूर्वीपासूनच होता. त्यामुळेच अर्ज भरलेला नसतानाही मी येथे आले. घराणेशाहीबाबत बोलणाऱ्यांच्या पक्षात घराणेशाही नाही का? मग पार्थ पवार आणि आता रोहित पवार हे कशाचे द्योतक आहे? दर किलोमीटरला वेगळे बोलणारे ते आहेत, असा टोला त्यांनी शरद पवारांना लगावला. धनंजय मुंडे यांचा समाचार घेताना प्रीतम मुंडे यांच्यात काय पात्रता आहे असं म्हणणाऱ्यांना दोन वाक्य बोलता येत नाहीत. त्या नेत्यांची पात्रता का नाही विचारत असा टोला पार्थ आणि रोहित पवार यांचे नाव न घेता लगावला. दरम्यान प्रीतम जशी माझी बहीण आहे तसा सुजय सुद्धा माझा भाऊ आहे. बीडप्रमाणे अहमदनगरची लढाई सुद्धा माझ्या प्रतिष्ठेची आहे. पाथर्डी आणि परळी मी असा कधी भेदाभेद केला नाही. परळीला जेवढं दिलं त्यापेक्षाही जास्त पाथर्डीला दिलंय. एक वेळ परळीत बोलताना मला विचार करून बोलावं लागतं, पण पाथर्डीत बोलताना मी कसलाही विचार करत नाही, कारण पाथर्डीनं मला खूप प्रेम दिलंय. या ठिकाणावरून मी मन की बात बोलत असते असंही पंकजा मुंडे यांनी सांगितलं. पक्षविरोधी नेते म्हणत होते त्यांनी सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही. वडिलांनी इथे राहायचं आणि सुजय विखे पाटलांनी पुढे जायचं. म्हणलं तुम्ही काय केलं होतं, तुम्ही काय केलं होतं, भाजपची आमदारकी घेऊन सुरुंग पेरून स्वतःच्या वडिलाला राष्ट्रवादीत पाठवला. रे सुरुंग पेरून म्हणजे ब्लास्ट झाला तारी वडिलांची सुपारी, मग स्वतः आपला सेफ बसलेत. तुम्ही दुसऱ्यांना लेक्चर देताना आश्चर्य पहा, तुम्ही वडिलांना पुढे राष्ट्रवादीत पाठवून पराभवाचा सामना करायला लावून स्वतः मागल्या दाराने गेलात हे विसरू नका. सुजय विखे पाटलांचं हे चुकलं. आज सुजय विखे पाटील, तुम्ही सांगितलं की तुमचे आई वडील प्रचाराला येऊ शकत नाही, हे तुमचं दुःख तुम्ही सांगितलं. आता एकमेकांच्या मी सांगितलं यांचं कामच आहे, कुणाच्या घरात कुणाचं राहूस द्यायचं नाही. कर्डिले साहेबांना मोठा प्रश्न निर्माण करून ठेवला, पण तरी मला पूर्ण विश्वास आहे. आता मी सुजय विखेंना म्हणलं मांडीवर घ्या बरं त्यांना, कर्डिले साहेब विषयच मिटवून टाका. तिकडं मोनिका राजेंना उभं थोडं डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला. तिथे म्हणजे राम शिंदेंच्या मतदारसंघात तिकडून घुसखोरी करायचा प्रयत्न चाललाय. म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये सगळीकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्न असल्यामुळे खासदार कोणी आपल्या हातातला आपल्या मुठीतला यावा, नाहीतर खासदार पडला तरी चालेल अशी यांची भूमिका आहे. सगळं असताना सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारली हे वैयक्तिक एका घराण्याविषयीचा द्वेष आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि आज माझी तशीच परिस्थिती, तिथं प्रीतमताईंची निवडणूक चालली आहे आणि तिथे आमचे भाऊ विचारतात की प्रीतमताईंची पात्रता काय निवडणूक लढवण्याची. इकडे सुजय विखेंची पात्रता, अरे इथे डॉक्टर दोन बाजूला शेजारी शेजारी दोन डॉक्टर खासदार, म्हणजे तुमचे आरोग्याची चिंता नाही. पाथर्डी बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या आरोग्याची चिंता नाही, प्रीतम त्यांची पात्रता काय असा प्रश्न विचारतात. आणि तुम्हाला दोन वाक्य बोलता येत नाही, त्या नेत्यांची पात्रता विचारावं वाटली नाही तुम्हाला? मला विचारला लोकांनी, मला काही कुणावर टीका करायची नाही, मला कुणावर वैयक्तिक पातळीवर टीका करायची नाहीये, पण मला त्यांना प्रश्न विचारला इंटरव्ह्यू मध्ये की रोहित पवार जे राम शिंदेंच्या वाट्याला आलेत बरोबर आहे का, आणि पार्थ पवार यांच्यामध्ये कोण उत्कृष्ट नेता आहे असा प्रश्न आमच्या भावाला विचारला टीव्हीत. त्यांनी सांगितलं रोहित आणि पार्थ हे महत्वाचं नाही, पवार हे महत्वाचं आहे, पवार. अरे किती चमचेगिरी करणार आहे तुम्ही, किती चमचेगिरी करणार. इथे परिवारवाद आहे म्हणे सुजय विखेंचा, तिथे म्हणे घराणेशाही आहेत मुंडे साहेबां, बीड जिल्ह्यातली घराणेशाही संपवा. काय घराणेशाही आहे?
वडील हयात नाहीयेत म्हणून एक मुलगी लोकसभेला उभी राहिली आणि वडिलांनी आदेश दिला समाजसेवे. डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की लोकसभा निवडणुकीनंतर मी विधानसभेला काय करणार असा खोटा प्रचार केला जातोय. पंकजा मुंडे यांच्या साक्षीनं आज मी सांगतो की विधानसभेला मोनिका राजळे यांना पुन्हा आमदार करण्यासाठी मी आणि माझे कार्यकर्ते काम करणार आहेत. माझ्यावर बाहेरचा उमेदवार म्हणून टीका केली जाते, मग बारामतीवाल्यांचा माढा मावळ आणि कर्ज जामखेड कसे चालतात, कारण पक्ष तुमचा आहे, तिकीट देणारे तुम्ही आहात असा टोलाही त्यांनी नाव न घेता पवारांना मारला. याचबरोबर मला पाडण्यासाठी सगळे एकत्र झालेत पण माझे काही होणार नाही, आई वडील जिवंत असूनही ते माझ्या प्रचाराला येऊ शकत नाहीत ही मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. विखे कुटुंबाच्या द्वेषाचं राजकारण त्यांनी चालवल्याची टीका त्यांनी यावेळी केली. मी तुम्हाला सांगत होतो की तुम्हाला काय निर्णय घ्यायचा हा विचार तुम्ही करायचा. फक्त एकच विनंती आहे, मतदान टाकत असताना ज्या दिवशी मतदान असेल 23 एप्रिलला आपलं मतदान आहे, 23 एप्रिलला मतदान टाकताना 2 उमेदवार तुमच्या डोळ्यापुढे घ्यायचे. एक डॉक्टर सुजय विखे पाटील आहे, एक समोरचा उमेदवार आहे. 2 कुटुंब आहेत, एक विखे पाटील कुटुंबीय आहे आणि एक समोरचं कुटुंब आहे. 2 चिन्ह आहेत, एक कमळ आहे आणि एक घड्याळ आहे. आणि ही निवडणूक या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक टीव्हीवर आहे, प्रत्येक मीडियावर आहे. या ठिकाणी महाराष्ट्र पाहू इच्छितो की नगर जिल्हा कोणाच्या बाजूनी कौल देतो, नगर जिल्ह्याला खासदार म्हणून कोण हवाय. आणि म्हणून हा निर्णय या महाराष्ट्राला मतदानाच्या रूपाने तुम्ही सांगायचा की या 2 उमेदवारांपैकी तुम्ही कोणामध्ये आपला मुलगा पाहतात, तुमचा मुलगा कसा असावा, तुमचा नातू कसा असावा, या 2 मुलांपैकी तुम्ही स्वतः निर्णय घ्या. तुम्हाला जे योग्य वाटेल तो निर्णय अतिशय सन्मानपूर्वक मी मान्य करेल. माझे आई वडील जरी आज माझ्या बरोबर प्रचाराला नसले तरी तुम्ही सगळे माझे मायबाप आहात. तुम्ही जो निर्णय द्याल आणि आशीर्वाद द्याल आणि प्रेम द्याल हे अतिशय नम्रपणे स्वीकारून त्या ठिकाणी मी मला एकदा काम करायची संधी त्या लोकसभेमध्ये द्या. मी तुम्हाला एक गोष्टीची खात्री आवर्जून देतो की जर तुम्ही मला लोकसभेला त्या ठिकाणी निवडून दिलं आणि लोकसभेमध्ये जेव्हा माझं पहिलं भाषण होईल, जेव्हा मी माझं पहिलं पाणी प्रश्नावर माझं पहिलं भाषण करेल, त्या कालावधीमध्ये मी तुम्हाला शब्द देतो की माझं भाषण संपल्यानंतर त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये 50% खासदार तरी विचारतील की हा माणूस नेमकी निवडून कुठून आलाय हे सुजय विखे करून दाखवणार. या नगर जिल्ह्याचं नाव पूर्ण देशामध्ये एका चांगल्या गोष्टीसाठी घेतलं जावं हा माझा एक प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला आपण सगळेजण साथ द्याल एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो. पुनश्च एकदा माननीय पंकजाई मुंडेंचे मनापासून आभार मानतो की आपण ताई वेळात वेळ काढून आपल्या या ठिकाणी. ताई मला म्हटलंय की त्यांच्या आमच्या प्रीतमताई त्या ठिकाणी उभ्या आहेत, ताई तुम्हाला त्यांची प्रचार करायची गरजच नाही. इथं काउंटिंग 4 लाखापासून सुरू होते, आमचं इथं 50 पासून सुरू आहे. काय हरकत नाही, या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती या पाथर्डी तालुक्यातला या नगर जिल्ह्यातला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलेलं काम त्यांचं दिलेलं योगदान विसरू शकणार नाही. आणि प्रत्येक माणसाचा आशीर्वाद ताई तुमच्या पाठीमागं आहे आणि त्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये कधीही राजकारणामध्ये घाबरायचं किंवा काळजी करायचं कारण नाही. तुम है तो हम है, हम नहीं है तो फिर कोई नहीं है. ऐसा आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि येत्या 23 एप्रिलला आपण कमळ या चिन्हावर बटन दाबून यावेळेस उमेदवारांचे फोटो देखील आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. या 3 वर्षांमध्ये माझा फोटो प्रत्येक घरात गेलेला आहे, कारण की 3 वर्षापासून आपण लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये, लोकांच्या घरांमध्ये गेलेलो आहोत हे ह्या 1 महिन्याच्या उमेदवाराला माहीत नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने या सभेला प्रतिसाद दिलात त्याबद्दल या पाथर्डी तालुक्याच्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. यावेळी पालकमंत्री राम शिंदे, आमदार शिवाजी कर्डिले, मोनिका राजळे, बाळासाहेब मुरकुटे यांची भाषणं झाली. न्यूज रिपोर्टर संदीप शेवाळे, एसएन मीडिया, पाथर्डी.